नमस्कार मंडळी, मी वर्षा. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि आज मी बनवणार आहे साऊथ इंडियन्स डिश. कोणाकोणाला आवडते मला नक्की सांगा. त्यामध्ये मी इडली, सांबार आणि ओल्या खोबऱ्याची चटणी बनवणार आहे. त्यासाठी मी ते डाळ भिजत टाकली होती, मसूर डाळ आणि मूग डाळ. त्यासाठी मी ते कांदा, टमॅटो, शेवग्याच्या शेंगा, वांगी आणि गूळ आणि चिंचही मी गरम पाण्यात भिजत टाकली होती. आता हे मी रेडीमेड इथे पीठ घेतलं आहे इडलीसाठी. तुम्ही घरी बनवू शकता. ते आपण मिक्स करून ठेवूया. आता मी फोडणीसाठी राय टाकलेली आहे, कढीपत्ता टाकलेला आहे आणि मिरची आहे. पण आता कुकरमध्ये डायरेक्ट सांबार बनवून घेऊया झटपटाचा. आता यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे. मस्त अशी छान कडक फोडणी द्यायची आहे. कांदा टाकायचा. कांदा छान लालपिकी सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर टमॅटो टाकायचा. टमॅटोही छान असा नरम होईपर्यंत परतवायचा. आणि मी ते एव्हरेस्टचा सांबार मसाला घेतलेला आहे, तो यामध्ये ॲड करूया. त्यानंतर लाल तिखट इथे टाकायचं आहे. बाकी कुठला मसाला आपल्याला ॲड नाही करायचा यामध्ये. हे सगळं आपल्याला छान तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. यामध्ये मी शेवग्याच्या शेंगा आणि वांगी टाकली. तुम्ही डांगर, भेंडी असे व्हेजिटेबल्स टाकू शकता, पण मी एवढेच टाकलेले आहेत. आता ह्यामध्ये आपण डाळ टाकूया, मसूर डाळ आणि मूग डाळ. हे सर्व मिक्स करून घ्यायचं. अंदाजानुसार आपण यामध्ये पाणी टाकूया, मीठ ॲड करूया. आणि इथे मी गूळ आणि चिंच भिजत टाकलेली होती, म्हणजे आंबट गोड आपलं सांबार होण्यासाठी. ते टाकूया, मीठ टाकूया आणि हे सर्व मिक्स करून घेऊया. आणि छानपैकी उकळ आली ती आपण कुकरचं झाकण लावून 3 शिट्ट्या काढून घेऊया. त्यानंतर इडली आपण बनवूया. उकळ आलेली आहे. आता मी ते इडलीचं बॅटर आपण यामध्ये काढू, सर्व टाकून घेऊ आणि इडली लावूया. बघू शकता तुम्ही, उकळ आलेली आहे सांबारला. आता कुकर लावून आपण 3 शिट्ट्या करून घेऊया. शिट्ट्याही मस्त झालेल्या आहे आणि इडली आपली होत आहे. आता आपण चटणीची तयारी करूया, ओल्या खोबऱ्याची चटणी. त्यासाठी मी ते ओलं खोबरं घेतलेलं आहे, लसूण घेतलेले, कोथिंबीर घेतलेली आहे, मिरच्या आणि जिरं हे टाकून आपण वाटूया. त्याला आपण फोडणी देऊया. फोडणीसाठी मी ते तेल ठेवलं, टोपामध्ये तेल टाकून त्यामध्ये राय, कढीपत्ता आणि मी इथे उडदाची डाळ आणि तीळ हे पण टाकणार आहे. हे टाकून मस्त फोडणी द्यायची, छान अशी टेस्ट येते. मस्त मिक्स करून घेऊया. आपली चटणीसुद्धा रेडी झालेली आहे आणि इडलीसुद्धा मस्त आपली नरम अशी स्पॉन्जी झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आता मी सर्व करते. मस्त असं मी गार्निश केलेलं आहे. इडली, सांबार आणि ओल्या खोबऱ्याची चटणी आपली रेडी आहे. तुम्हाला आवडल्यास नक्की मला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला साऊथ इंडियन डिश आवडते की नाही आवडत. मला तर खूप आवडते.